हॅलो फ्रेंड्स, हल्ली थोडी थोडी थंडी पडायला लागली आहे आणि कमी भांडी भरवता हेल्दी मस्त झटपट आणि चमचमीत खायची इच्छा होती. तेव्हा हा अख्ख्या मसुराचा पुलाव नक्की बनवून बघा. बनवायला इतका सोपा की 10 ते 15 मिनिटात बनतो आणि फक्त चॉपिंगसाठी लागणारं साहित्य आणि कुकर आणि हलवण्यासाठी एखादा चमचा, बस इतक्याच साहित्यात बनतो. कसा बनवायचा चला बघूयात. कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि मजिरं याची छान अशी फोडणी द्यायची. आता हे छान तडतडलं की जे घरात असतील तेवढे खडे मसाले थोडे थोडे 2-2 4-4 घ्यायचे आणि ते यामध्ये टाकायचे. तेही छान असे परतून घ्यायचे आणि सोबतच मस्त असा कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून मी यामध्ये घातल्यात. छान असं परतून घ्यायचं आहे आता. हे छान परतून झालं की ठेचलेलं आलं आणि लसूण मी यामध्ये घालते. तुमच्याकडं पेस्ट असेल तर ती वापरली तरीही चालेल, पण ठेचल्यानंतर याची टेस्ट अगदी अप्रतिम येते. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं आलं लसूण परतून घ्यायचं. आता आलं लसूण परतून घेत आलं की यामध्ये एक कांदा मी उभा चिरून घेतला आणि तो टाकला. हाही आपल्याला छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत, थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी छान असा कांदा परतून झाला की एक मोठ्या आकाराचं टोमॅटो मी थोडंसं मोठं आणि असं कापून घेतलं आणि ते आता यामध्ये आपल्याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कांदा परतून झाला आहे. आता जे असतील नसतील तेवढे सगळे मसाले जे तुम्हाला आवडतात, हळद, लाल मिरची पावडर, मटण मसाला, त्यानंतर गरम मसाला आणि छान असा गोडा मसाला, हे सगळे मसाले एकत्र घ्यायचे आणि ते यामध्ये छान असं परतून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणीही घालू शकता. इथे मी 2 ते 3 चमचे इतकं दही घातलं आहे. तुमच्याकडं नसेल तर काहीच हरकत नाही, नाही घातलं तरी चालेल, पण असेल तर आवर्जून घाला. याच्याने अगदी अप्रतिम असा आपला पुलाव बनून तयार होतो. आता ही मसूर आहे, ही मी स्वच्छ धुवून घेतली. अजिबात भिजवलेली नाही आहे किंवा काहीच नाही. तुम्हाला हवी तर एक 15-20 मिनटं भिजवून ठेवली तरीही चालेल. धुवून घेतलेली इथे एक अर्धी वाटी इतकी मसूर आहे, तीसुद्धा आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची. मसूर खायला खूप छान आणि टेस्टी लागते, पण शक्यतो आपण बनवत नाही. पण नक्की या पद्धतीनं भात बनवून बघा, अगदी अप्रतिम बनतो. आता इथं मी बिर्याणीचा तांदूळ म्हणजेच बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडं जो कोणता तांदूळ अवेलेबल असेल तो यामध्ये घाला, पण छान असा मोकळा फडफडीत पाहिजे असेल तर नक्की बासमतीचा किंवा मग कोलम तांदळाचा वापर करू शकता. तांदूळ, मसूर हे सगळं आपण छान असं परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं परतलं की त्यामध्ये हिरवीगार अशी मी कोथिंबीर टाकते आणि छान आता हे पुन्हा आपल्याला एक 2-3 मिनटापर्यंत छान असं परतून घ्यायचं. छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना फक्त तुम्ही कोमट किंवा गरम पाणी घाला. अगदीच थंड पाणी घालू नका, नाहीतर मग आपण जे परतलेलं असतं त्याचा काही उपयोग होत नाही. पुन्हा टेम्परेचर बदलतं. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ यामध्ये घालून घ्या. छान असं मीठ घातल्यानंतर सुद्धा ढवळायचं. एक उकळी छान खळखळून येऊन द्यायची आणि मग उकळी आली की यामध्ये मी तूप घालून घेते. अगदी ऑप्शनल आहे, पण घातलं तर अगदी मस्त अशी टेस्ट येते. आता आपण कुकरचं झाकण लावूयात आणि एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते मी. मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवरती 1 शिट्टी नक्की काढून घ्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि आता आपला कुकरही थंड झाला आहे. कुकर थंड झाला की कुकर उघडायचा. गरम असताना उघडायचं नाही किंवा जबरदस्ती वाफ काढूनही उघडायचं नाही, कारण की सुवास इतका सुटतो की आपल्याला लगेच खावंसं वाटतं. पण पूर्ण वेळ कुकर निवू द्यायचा आणि मग उघडायचा. त्यानंतर या पद्धतीनं हलक्या हातानं आपल्याला भात छान असा मिक्स करून घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त गरमागरम हा वाफाळता भात, यासोबत एखादी लोणच्याची फोड
आणि जर तुम्हाला आवडत असेल तर पापड यासोबतच अगदी अप्रतिम असा आपलं डिनर होऊ शकतो किंवा संध्याकाळचं जेवण बनवू शकतं. तुम्ही ह्या पद्धतीचा भात नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप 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 धन्यवाद. थँक्यू.